नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण नवीन चॅलेंज स्टार्ट करत आहोत. तो म्हणजे 90 दिवसांमध्ये 1 लाख सबस्क्रायबर करण्याचा आणि त्यात आज माझा पहिला दिवस आहे. तर असेच नवनवीन डेली व्हिडिओ येत राहतील. तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे आपण गाडीजवळ गेलो, गाडी पहिले साफ करून घेतली आणि त्यानंतर निघालो मी CNG भरण्यासाठी गेलो मागाटणे डेपोमध्ये. त्या गाडीमध्ये CNG बसलं 511चं. त्यानंतर मी निघालो पिकअपसाठी. पिकअपसाठी पोहोचलो लोकेशनला. सरांना गाडीत बसवलं, त्यांना गाडीत बसवलं आणि थोडं पुढे गेल्यानंतर मला मिळाली ट्रॉफिक. त्यानंतर त्यांचं लोकेशन आलं, त्यांना सोडलं आणि 492 रुपयाचा बिल झाला. त्यानंतर थोडा वेट केल्यानंतर मालाडची ट्रिप लागली. त्या लोकेशनला पोहोचलो, मॅडमला घेतलं आणि तिथून निघालो. त्यांच्या लोकेशनला पोहोचलो, ड्रॉप लोकेशनला, आणि त्यांचा बिल झाला 375 रुपये. अशा प्रकारे किती प्रॉफिट झाला आणि कितीचा CNG गेला मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा डेली व्हिडिओ पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा.